1 महिन्याचं झाड आहे, 1 महिना आता. हे टमाटर किती दिवस टमाटर येते तारीख वगैरे किती महिने झाला 4 मे लावलं होतं. 4 मेला तर आता 4 जूनला 1 महिना होतं समजा. बरं ह्याच्यात वांग कोणतं हे टमाटर कोणत्या कंपनीचं आहे? टमाटर हे आता नंबर सांगू शकतो, कंपनी नाही सांगू. हां 62-42 नंबर आहे. 62-42 आहे. बरं हे 1 महिन्याचंच आहे ना. ह्याला आता फुलकळी धरली आपल्याला ह्याला, तर ह्याला खालून आपण एक बॅक्टेरियाची किट दिली ती ती अर्धी सोडी आणि RPS 76 स्प्रे किती केले ह्याला? 2 स्प्रे केले. बरं ह्याच्यावर काय वाटलं तुम्हाला आता? काय नाही, चांगली झाडं, काय करतो रोग काय दिसत नाही. बरं स्टॅपरीज बी दिलेत आपण त्याला, ते हे काय त्याला टिक केलं सगळं ते. मग स्टॅपरीज लावणं गरजेचं आहे का नाही लावणं? चांगले लावायला पाहिजे. काय जाणवलं तुम्हाला त्यात? शेतीवर रोग येत नाही, सगळे जमत येत. ते गज भरले ना. किती दिवस झालं लावलेलं त्याला? त्याला 10-12 दिवसांनी लावलं. 10-12 दिवसात ते जवळपास 25 ते 30% भरले रोगाने. म्हणजे हे रोग काय करतो ते जे ह्याला येणार खायला ना, तर हे त्याला अट्रॅक्शन होतं आणि त्याला जाऊन ते चिटकत येत. खर्च कमी करते, खर्च एकदम कमी करते ना, असं तुम्हाला वाटतं खर्च कमी करते म्हणून? 100%. मग आतापर्यंत किती फवारण्या करायला लागल्या त्याला? आता बसून आता याला 4 तरी फवारणी लागले असते, 3-4 तरी. 3-4 4 तर 2च केल्यात आपण. 1 महिना बी नाही झाला अजून. हां 4 तर सहज लागले असते. 4 तर सहज लागले असते. तर त्याच्यामुळे आपला 50% खर्च वाचलाच म्हणायचा ना. मग त्याचं महत्त्व आहेच का नाही? आहे. मग हे आता आपल्याला ह्याला टमाट्याला किती दिवसाला टमाटर तोडायला येतं? टमाटर आता काय आपण पहिलीच वेळेस लावले टमाटर. तरी 2-2.5 महिने लागत असते ना टमाट्याला. आता फुल धरलं म्हणजे आणखी महिना आता दीड महिना फुलकळी धरायला हे आणि रोपं आणले त्यावेळेस छोटे छोटेच होते ना. लय बारीक होतं. म्हणजे तुम्ही समाधानी आहात धन्वंतरी कंपनीच्या प्रॉडक्टवर? एकदम. अजून तेच फवारणार आहे मी, दुसरं नाही फवारणार. हे तुमचं नाव आणि पत्ता सांगा. सूर्यकांत मोसराम कदम, राहणार सिद्धोड, तालुका जिल्हा बीड. मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.